नमस्कार, मी सुपेकर कल्पना. आजच्या कार्यशाळेत आपणा सर्वांचे स्वागत. आजची कार्यशाळा यूज ऑफ स्पोकन इंग्लिश ॲप. सर्वप्रथम खालील लिंकवरून स्पोकन इंग्लिश ॲप डाउनलोड करून घ्या. बाणाने दाखवलेल्या टॅबवर टॅप करून स्पोकन इंग्लिश ॲप ओपन करा. नेक्स्ट वर टॅप करा. इन्स्ट्रक्शन, स्कूल व एक्झिट अशा 3 टॅब तुम्हाला दिसतील. इन्स्ट्रक्शनवर येथे जवळजवळ 48 सूचना ऑडिओ व्हिज्युअल स्वरूपात मिळतात. बॅक किंवा नेक्स्ट या 2 टॅबचा वापर करून पुढे मागे जाऊ शकतो. उजव्या बाजूला होम टॅब आहे, तिथून मागे येऊ शकतो. स्कूल टॅबवर असे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. त्यावरून अनेक संवाद आपण ऐकवू शकतो. ते संवाद ऑटो प्ले किंवा प्रत्येक वाक्यावर टॅप करून ते आपण ऐकवू शकतो. असे अनेक संवाद आपणास मिळतील. उजव्या बाजूला वर ऑटो प्ले टॅब उपलब्ध आहे. शेवटी माय सेल्फ, माय फॅमिली, माय स्कूल यावरून छोट्या स्वरूपात सेल्फ इंट्रोडक्शनची माहिती आपण विद्यार्थ्यांना ऐकवू शकतो. अशा प्रकारे स्पोकन इंग्लिश ॲपद्वारे विद्यार्थ्यांचे बेसिक स्पीकिंग स्किल आपण डेव्हलप करू शकतो. धन्यवाद.